बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. खंडपीठाच्या आदेशानुसार उपजिल्हा रुग्णालयाची पाहणी केली. आमचं म्हणणं लेखी स्वरूपात कळवणार, चांगल्या सुविधा मिळाव्यात हे आमचं मत आहे. सर्वांच्या सूचना देखील लक्षात घेऊन अहवालात नमूद करत न्यायालयास देऊ अशी माहिती तथ्य शोध समिती सदस्य ॲडव्होकेट संग्राम देसाई यांनी दिली. आदरणीय खंडपीठाच्या आदेशानुसार आज आम्ही सर्व इमारतीमध्ये असलेल्या सुविधांची सोयींची पाहणी केली. या संदर्भात आमचं जे काय सगळ्यांचं मत आहे ते मत आम्ही सन्माननीय न्यायालयाला लेखी स्वरूपात कळवणार आहोत. परंतु आम्ही सर्वजण एका गोष्टीवरती आमचं एक कॉमन मत झालेलं आहे की चांगल्या पद्धतीच्या सुविधा सावंतवाडी नव्हे जिल्ह्यातील सर्व लोकांना या रुग्णालयातनं मिळाव्यात, ह्या बाबतीत आमचं सगळ्यांचं कॉमन मत झालेलं आहे. आणि त्याच्याकरता ज्या काही सजेशन्स अगदी एक्सपर्ट म्हणून आणि एक कॉमन माणूस म्हणून ज्या काही सजेशन्स आहेत आम्ही सर्वांच्या सजेशन्स घेतलेल्या आहेत आणि या सर्व सजेशन्स आम्ही आमच्या रिपोर्टमध्ये इन्क्लूड करून सन्माननीय न्यायालयाला देऊ. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.